झी मराठी, चर्चाही होणारच. पंचगंगा नदीच्या प्रदूषण निर्मूलनाच्या अनुषंगानं इचलकरंजी टेक्स्टा सीईटीपी प्रोसेसधारक व प्रमुख पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक इचलकरंजी टेक्स्टाईल सीईटीपी निरामय हॉस्पिटलजवळ इचलकरंजी इथं माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीत सांडपाणी प्रक्रिया यंत्रणेची कार्यक्षमता, प्रदूषण नियंत्रणासाठी आवश्यक उपाययोजना तसेच उद्योग व पर्यावरण यामधील समतोल राखण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाचा वापर करून पंचगंगा नदी स्वच्छ ठेवण्यासाठी सर्व संबंधितांनी जबाबदारीने काम करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. तसेच सांडपाणी शुद्धीकरण प्रक्रियेतील अडचणी दूर करून अधिक प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी संबंधितांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. यावेळी प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहून चर्चेत सहभाग घेतला. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.